हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत बटाटे वडे, वडापाव ज्याला आपण म्हणतो तो। त्यासाठी इथे मी 1.5 किलो बटाटे घेतलेले आहेत, जे आपल्याला हाताने कुस्करून घ्यायचे आहेत। हे मी उकडून ह्याची साल काढून घेतलेली आहे। एक गोष्ट लक्षात ठेवा, वडापाव बनवत असताना कधीही बटाटा किसून घ्यायचा नाही आहे, हाताने कुस्करायचा आहे। त्याच्यामुळे थोडे थोडे चंक्स राहतात बटाट्याचे, वडापावमध्ये तसेच चंक्स असतात। पूर्ण तुम्ही किसून घेतलं तर तुम्हाला ती टेस्ट येणार नाही, त्यामुळे बटाटे किसायचे नाही आहेत, कुस्करून घ्यायचे हाताने। आणि इथे मी आता तुम्हाला साहित्य दाखवते, मसाला काय काय घेणार आहे आपण। 1 इंच आल्याचा तुकडा, 10 ते 15 लसणीच्या पाकळ्या आणि 8 ते 10 मिरच्या, हिरव्या मिरच्या। ह्या तिखट मिरच्या आहेत, ह्या लवंगी मिरच्या आहेत। जर तुम्हाला तिखट नसेल आवडत तर तुम्ही पोपटी मिरच्याही वापरू शकता, आणि मिरची तुम्हाला जेवढी आवडते तुमच्या आवडीप्रमाणे घ्या। इथं आहे फोडणीसाठी 8 ते 10 कढीपत्त्याची पानं। आणि इथं मी बटाट्याची भाजी पूर्ण तयार झाल्यावर नंतर आपण त्याच्यात कोथिंबीर टाकणार आहोत। ही एक छोटीशी मुठभर कोथिंबीर आहे आणि मुठभर पुदिना जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, हा टोटली ऑप्शनल आहे। पण पुदिन्याने खूप छान वेगळी टेस्ट येते वडापावला। हे तुम्ही नक्की ट्राय करा माझी रेसिपी। हा धुवून चिरून घेतलेला पुदिना आहे, 1 मूठ, आणि 1 मूठ कोथिंबीर आहे। चला तर मग हे वाटण वाटूया आणि बटाटे कुस्करून घेऊया आणि वडापावच्या तयारीला लागूया। हे पहा, मी हाताने बटाटे कुस्करून घेतलेले आहेत संपूर्णपणे। आता हे बटाट्यांना आपण आता भाजी बनवून फोडणी देणार आहे। तर आपल्याला फोडणी द्यायची, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पूर्ण बटाटा कढईमध्ये परतू शकता, पण बटाटा उकडलेला असल्यामुळे गरज नाही आपल्याला परतण्याची। तर आपण फोडणी द्यायची आहे फक्त, आणि मग ती फोडणी ह्या पूर्ण भाजीमध्ये वडापावच्या मिक्स करायची आहे। तर फोडणीसाठी इथं बघा, आपण आलं लसूण हिरवी मिरचीची जी मी दाखवली होती ती पेस्ट करून घेतलेली आहे। तुम्हाला जेवढं तिखट खायचं तेवढी पेस्ट आपल्याला फोडणीला टाकायची आहे। चिरलेली कोथिंबीर, पुदिना, फोडणीसाठी हिंग, कढीपत्ता, तेल, जिरी मोहरी आणि हळद, ह्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत। चला तर मग फोडणी देऊया। हे पहा, इथं आपण लोखंडी कढई ठेवली आहे, त्याच्यात आपण 2 चमचे तेल घेत आहोत। 2 ते 3 चम्मच तेल घ्या। आणि आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत जिरी मोहरी, 2 छोटे चमचे जिरी आणि मोहरी। जिरी आणि मोहरी आपल्याला तडतडू द्यायची आहे चांगली, आणि तडतडल्यानंतर आपण त्याच्यात हिरवी मिरची पेस्ट, कढीपत्ता टाकणार आहोत। हे पहा, आपली जिरी मोहरी तडतडलेली आहे। आता आपण ह्याच्यामध्ये हिंग टाकूया। हिंग टाकलेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकत आहोत। तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे तुम्ही टाका ही पेस्ट। मी तर 3 चमचे घेतलेले आहे। आता आपण ही परतून घेणार आहोत तेलामध्ये। हे पहा, व्यवस्थित परतून घ्या तेलामध्ये, अजिबात कच्चेपणा राहिला नाही पाहिजे अद्रक आणि लसूणचा। हे पहा, पेस्ट परततीये। आपण ह्याच्यात कढीपत्ता टाकायचा आहे। आपण पहिले कढीपत्ता तेलामध्ये टाकला नाही, कारण बरेच वेळा कढीपत्त्याचा कलर चेंज होतो आणि पटकन करपतो आणि तेलही खूप उडतं, त्यामुळे ह्या मसाल्यासोबत आपण कढीपत्ता परतणार आहोत छानपैकी। ही पेस्ट आपल्याला छानपैकी परतून घ्यायची आहे, अगदी तेल चांगलं सुटेपर्यंत। जर कच्चेपणा राहिला तर चांगला लागणार नाही वडापाव खाताना, त्यामुळे ह्या गोष्टीची दक्षता घ्या। आता आपण बटाट्याच्या भाजीसाठी ह्याच्यामध्ये हळद टाकत आहोत, अर्धा चमचा, मिक्स करून घ्यायची आहे।
म्हणजे हळदीचा हे कच्चेपणा जाईल. आता छान तेल सुटलेलं आहे. आपण 1 ते 2 मिनिटं ही पेस्ट परतलेली आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि ही पेस्ट आपण मग बटाट्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. चला आता मग ही पेस्ट बटाट्यामध्ये मिक्स करूया. हे बघा, इथे आता आपण ही पेस्ट टाकणार आहोत जी आपण परतलेली आहे त्या बटाट्याच्या मिक्सचरमध्ये. हे पहा, ही पेस्ट आपण जी कढई घेतली होती ही पूर्ण आपल्याला पेस्ट ही पूर्ण संपूर्ण काढून टाकायची आहे. थोडासा बटाटा आपण ह्या कढईमध्ये टाकून थोडासा मिक्स करून पेस्ट पूर्णपणे पुसून घ्यायची आहे. हे पहा, आता ही भाजीमध्ये आपण ही पेस्ट टाकलेली आहे, तर आपण ह्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर आणि पुदिना संपूर्ण टाकायचा आहे. कोथिंबीर. आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता आपण हे मिक्सचर आपल्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, तर आता आपण दोन्ही हातांनी हे मिक्स करणार आहोत. पहिले एका हाताने मिक्स करूया. जर नाही व्यवस्थित मिक्स झालं तर दोन्ही हातांचा वापर करा. आता आपण हे मिक्स करूया छानपैकी. ही संपूर्ण फोडणी थोडीशी गार होऊ द्या, पटकन हात घालू नका, नाहीतर ही फोडणी गरम असेल तर तुम्हाला भाजेल. त्यामुळे फोडणी गार व्हायची लक्षात असू द्या आणि फोडणी गार झाल्यावरतीच हे मिक्सचर मिक्स करा, आपलं वडापावचं मिक्सचर. पुदिना टाकल्यामुळे या वडापावच्या भाजीला खूप छान फ्रेशनेस पण येतो, तर नक्की पुदिन्याचा वापर करून बघा. छानपैकी आपल्याला मिक्स करायची आहे. आणि कधीही तुम्ही वडापाव करताना भाजी साठी जो बटाटा आपण घेतो तो कधीही किसून घ्यायचा नाही. हे पहा, असे थोडेसे जे बटाट्याचे चंक राहतात त्यामुळं खरं तर वडापावची टेस्ट येते. त्यामुळं हे पूर्णही घालवून मॅश करायचं नाहीये, ह्याचा लगदा नाही करायचा आहे. ह्याला असे थोडंसं चंक ठेवायचं, फक्त हाताने असे बटाटे कुस्करायचे येते तुम्हाला. आता आपण हे मिक्स केलेलं आहे मसाला व्यवस्थितपणे पूर्ण खालपासून वरपर्यंत करा. ही पहा, आता आपली वडापावची भाजी तयार आहे. तर आपण ह्याचे छोटे छोटेसे वडापाव, तुम्हाला गोल वडापाव आवडत असेल तर तसं, थोडेसे चपटे आवडत असेल तर तसं. बऱ्याच ठिकाणी गोल चेंडूसारखे ही बॉल मिळतात वडापावचे, आणि काही कॅन्टीनमध्ये वडापावच्या अशाही मिळतात. तर तुम्हाला जसे आवडतील तसे बनवून घ्या. आता मी तुम्हाला बेसन पिठाचं मिक्स दाखवते, जे आपण कोटिंग करणार आहोत वडापावसाठी. चला तर मग ते करूया. हे पहा, मी इथं अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. हे घरगुती डाळीचं दळून आणलेलं बेसन आहे, हे विकतचं बेसन नाही. विकतचं बेसन आणून वडापाव करू नका, कारण विकतच्या बेसनमध्ये कॉर्नस्टार्च मिक्स असतो, त्याच्याने चव बदलते वडापावची. नेहमी डाळ दळून आणा. आता आपण ह्या पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर इथं मी मीठ घेतलेलं आहे. इथं आहे खायचा सोडा, जो आपल्याला फक्त 1 किंवा 2 चिमूटच टाकायचा आहे ह्याच्यामध्ये. आणि मी इथं घेतलेला आहे ओवा. आपल्याला हातावरती घेऊन थोडासा टाकायचा आहे ह्याच्यामध्ये कुस्करून. 1 छोटा चमचा एवढा ओवा आपण टाकणार आहोत ह्याच्यामध्ये. आणि मिक्स करायला इथे मी पाणी घेतलेलं आहे. तर बरीच लोक ह्या बॅटरमध्ये हळद टाकतात, पण हळद टाकायची नाही. त्यामुळे वडे तळताना काय होतं, थोडासा जास्त डार्क पिवळट रंग येतो वडापावला. त्यामुळे शक्यतो हळद टाकायची नाही, मी इथे टाकणार नाही. चला तर मग आपण हे सगळं साहित्य मिक्स करून पीठ भिजवून घेऊया. हे पहा, इथे मी ओवा,
खायचा सोडा आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि आपण आता पाणी टाकून ह्याचं मिक्सचर बनवून घेणार आहोत वरच्या कोटिंगचं. हे पहा, आपल्या बेसनची कन्सिस्टन्सी एकदम घट्टसर आहे, तुम्ही बघू शकता. जास्त पातळ केली तर वड्याला बेसन चिकटणार नाही, त्यामुळे जास्त पातळ करू नका. हे पहा, अशी ठेवायची आहे आपल्याला. आपल्याला हे बेसन वापरून ह्याचा चुरा तळणार आहोत आपण चटणीसाठी, जी वडापाव सोबत खातात. शेंगदाणे, ज्याच्यात शेंगदाण्याचं कूट, लसूण आणि मिरची पावडर असते, तीही मी करून दाखवणार आहे. तर पहिले आपण सगळ्यात आधी चटणी बघूया. हे पहा, इथं मी बेसन थोडंसं टाकून बघितलंय कढईमध्ये, तापलंय का नाही तेल. ह्याच्यासाठी आपल्याला बेसनचा चुरा बनवायचा आहे. त्यासाठी आता आपण बेसन कढईमध्ये टाकून तळून घेऊया. थोडं थोडं टाकायचं, असं चमच्याच्या साहाय्याने आपण असं टाकणार आहोत. चुरा बनवायचा आहे आपल्याला चटणीसाठी. थोडा तळून आपण ताटात काढून घेणार आहोत चटणीसाठी. ह्याच्यामुळेच ती लाल चटणी बनते. जे वडापाव तळणारे असतात त्यांच्याकडे हे सारखं निघत असतं वडापाव तळताना, त्यामुळे त्यांना ते सोपं जातं चटणी बनवायला. पण आपल्याकडं नाही आहे अवेलेबल, तर आपण आता हे पहिले हे बनवून घेऊया, मग ह्याची चटणी बनवूया, मग आपण वडे ह्याच्यात तळू शकतो. हे जास्तही वेळ आपल्याला तळायचं नाही, थोडंसं मऊसरच तळायचं आहे हे जी चटणी. हे पहा, हे झालेलं आहे. आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. असं आणखीन थोडंसं आपण तळून चटणीसाठी काढून घेणार आहोत. हे पहा, इथे चुरा तळून झालेला आहे आपला. आपण हा चुरा घेतलेला आहे. इथं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे. हा ऑप्शनल आहे. हा तुम्हाला चटणीत टाकायचं असेल तर टाकू शकता. ह्यानी चटणीचं प्रमाणही वाढतं आणि टेस्टही छान लागते. हा तळलेला चुरा, हे शेंगदाण्याचं कूट, आणि इथं मी मिक्सीच्या भांड्यामध्ये लसूण घेतलेला आहे. पहिलं आपल्याला लसूण वाटून घ्यायचं आहे आणि मग हे दोन्ही मिक्स करून वाटायचं आहे. लसूण वाटला जात नाही ह्याच्यासोबत, म्हणून पहिला लसूण वाटून घ्यायचं आहे. तर मी इथं 10-12 कांडे घेतलेले आहे लसणाच्या, आणि हे चुरा आणि शेंगदाणे, आणि आपण ह्याच्यामध्ये तुम्हाला जितकं तिखट पाहिजे तेवढं तिखट घालायचं आहे. मी इथे 1 चम्मच मिरची पावडर वापरणार आहे. आता आपण हे सगळं वाटून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपलं. तर चला पहिले आपण लसूण वाटून घेऊया. हे पहा, इथे मी लसूण वाटून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हा चुरा, शेंगदाणा, मिरची पावडर आणि मीठ घालून वाटून घेणार आहोत चटणी. चला तर मग वाटून घेऊया. हे पहा, मी चटणी वाटून घेतलेली आहे. जे चुरा आपण बनवला होता, चुरा, शेंगदाणा, मिरची पावडर आणि लसूणची, ही पहा, ही नक्की बनवा. जर तुम्हाला चुरा वापरायचा नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी तळलेली बुंदीही वापरू शकता. तळलेली बुंदी किंवा बेसनची शेवई वापरू शकता, त्याने सुद्धा ही चटणी बनवता येते. आता आपण ही साईडला ठेवूया आणि वडे तळायला घेऊया. हे पाहिजे, मी तेलामध्ये आता सगळ्यात आधी तुम्हाला मिरची तळून दाखवणार आहे. मिरची पहिली आपल्याला तळायची आहे, जी वडापाव सोबत आपण खाणार आहोत. इथं बघा, मी अशा प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या पोपटी मिरच्या आहेत, ह्या कमी तिखट असतात. लवंगी मिरच्या वापरू नका, कारण खूप जास्त तिखट लागतात त्या. तुम्ही जर खात असेल तर वापरू शकता, पण मी इथं पोपटी घेतलेल्या आहेत. मी एका मिरचीचे इथं 2 तुकडे करून घेतले आहेत. हे बघू शकता तुम्ही, मी अशी चिरून घेतलेली. जर तुम्ही ह्याचे तुकडे नाही केले तर तेलात टाकल्यावर ह्या खूप फुटतात मिरच्या, तुमच्या अंगावर तेल उडू शकतं, तुम्हाला भाजू शकतं. त्यामुळे ह्या गोष्टीची लक्ष ठेवा. आणि ही मिरची फ्राय करताना तुम्हाला गॅस एकदम लो ठेवायचा आहे. सगळ्यात स्लो फ्लेमवरच आपल्याला मिरची तळायची, नाहीतर तुम्हाला भाजूही शकतं. आणि मिरची तेलात टाकल्यावरती शक्यतो बाजूला सरका, नाहीतर तुमच्या अंगावरही तेल उडेल. आता आपण ही मिरची फ्राय करण्यासाठी तेलामध्ये टाकत आहोत. एकदम अलगद टाका.
मिरची फ्राय करून घ्या व्यवस्थित, कच्ची राहू देऊ नका. हे पहा आपली मिरची फ्राय झालेली आहे छानपैकी. मिरचीवर असे पांढरे स्पॉट आले तरच समजायचं की आपली मिरची फ्राय झालेली आहे. व्यवस्थित फ्राय करून घ्या. आणि ह्याच्यावरती आपण काढल्या लगेच मीठ टाकणार आहोत, म्हणजे मिरचीला मीठ लागतं व्यवस्थितपणे. तर हे नक्की लक्षात ठेवा की तुम्हाला मिरची काढल्याबरोबर तिच्यात मध्ये मीठ टाकायचं आहे. हे पहा इकडे बघा, मी इथे प्लेट घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये आपण मिरची टाकत आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकूया. हे पहा मिरची आपली तळलेली किती छान आहे. ह्याच्यात आपण मीठ टाकत आहोत. मीठ टाकून थोडीशी आपण मिक्स करा. हाताने मिक्स करू नका, एखाद्या चमच्याने मिक्स करा. हे पहा इथे माझ्याकडे चाकू आहे, मी चाकून मिक्स करते आहे, म्हणजे मीठ व्यवस्थित पूर्ण मिरचीला लागेल. हे पहा आता ही मिरची आपण साईडला ठेवूया आणि वडे तळायला घेऊया. चला, हे पहा मी इथं असे वडे थापून घेतलेले आहेत. आता हे थापलेले जे वडे आहेत आपल्याला ते बेसनमध्ये मिक्स करून तळायचे आहेत. आता आपण बेसनमध्ये कालवून तळायला घेऊया. चला बेसनचे वडे, आता वडेपावचे वडे तळायला घेऊया. अलगद हाताने तेलामध्ये वडे सोडायचे आहेत. हे पहा अशा प्रकारे बेसन मीडियम फ्लेम वरती वडे तळायचे आहेत. जास्त लो फ्लेम करू नका, नाही तर वडे आतून कच्चे राहतील. आपल्याला फक्त वरचं कोटिंग शिजवायचं आहे. आतली भाजी आपली शिजलेली आहे. आता हे वडे 3 आपण तळून घेऊया पहिले. आपल्याला पलटून पण घ्यायचे आहेत. आता हे वडे बघा वरती आलेले आहेत तेलाच्या वरती. तर आता आपण हे पलटून घेऊया. हे आपोआपच वेगळे होतात, वेगळे जास्त हे करायची गरज नाही. हे पहा झाले. हे बघा हा चुरा कसा निघतोय. वडापाववाले हा चुरा जमा करतात आणि मग ह्याची चटणी करतात. आपल्याला आपण चटणी बनवलेली आहे. हे वडे व्यवस्थित तळायचे आहेत. 3-4 मिनिटं लागतात तळायला. जर तुम्ही घाई केली तळायची तर आतून बेसन कच्चं राहील, त्यामुळे जास्त घाई करू नका. हे पहा दोन्ही बाजूनी तळायचे आहेत. 2-2, 3-3 मिनिट पलटून बघायचं आहे. हे पहा हे पहा आपले वडे छान ब्राऊन झालेले आहेत. हे बघा ब्राऊन दिसत आहेत. आता आपण ते काढून घ्यायचे आहे. हे पहा हा चुराही घ्या, नाही तर हाही करपत राहील तेलामध्ये. हे पहा तुम्ही बघू शकता. हे पहा आपले वडे तयार आहे. आता मी तुम्हाला ह्याची प्लेटिंग करून दाखवते. ही पहा आपली वडापावची थाळी तयार आहे. लसूणची, शेंगदाण्याची चटणी, तळलेली मिरची, ही चटणी मी कशी पावामध्ये भरून इथं वडा ठेवलेला आहे. तुम्ही पण ही माझी रेसिपी बघा, नक्की ट्राय करा. आवडल्यास माझे चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. हे पहा हे ताट कसं दिसत आहे. नक्की बनवा.